प्रगत देश बनवायला निघाले, विकसित देश, आत्मनिर्भर भारत देश, सशक्त भारत देश बनवण्याचं काम मोदी साहेब करतात। आज त्यांच्याकडे 303 खासदार देशात आणि 400 पाठ करायचं मानस त्यांनी व्यक्त केलं। काही पत्रकार विचारतात काय म्हणे मोदी 400 पार सांगितले, पण विरोधी पक्ष मोदींना तरी पार करायला निघालाय। त्या पत्रकारांना असं विचारावं असं वाटतं का तरफदारी करताय? आमच्या 303 आहे, 400 वर जाणार आहोत। कोण विरोधी पक्ष आहे? काँग्रेस 50 विरोधी पक्ष नेता पण त्यांच्याकडे नाही, 54 लागतात। शरद पवार 3 किती घालतात? 3 50 ने 3 53 शिवसेना उद्धव किती खासदार? 5 आणि या निवडणुकीनंतर 0 5 3 5 58 झाले। अरे आम्ही 303 आहे, सत्ता पे आएंगे, 1 लाख रुपये हर फॅमिली कॉन देंगे। अरे तू कसा येशील रे बाबा, वर भटकतोय की भटकतोय लोकांकडे तो 50 आहे। एक काम करणार, 20-30 होणार ते बघ, जनतेच्या सुरक्षिततेचा नाही। मोदींनी भक्कम सुरक्षा या देशाला दिली, एवढेच काय? त्याने 1 महिन्यापूर्वी म्हणाले, माझ्या देशाकडे कोण वाकल्या नजरेने पाहिलं करू शकतो, मोदीच करू शकता। हावेनी असं ऐकून तिकडे फिरणारा राहुल ते 2 बाजूला प्रोडक्शनला पोलीस उभे करून मध्ये उभा राहणारा उद्धव कधी इकडे पडेल ते इकडे वेळ माहित नाही। तो काय संरक्षण करणार भारतीयांचं आपल्या देशाचं? मोदीजी निघाले म्हणा, भारतीय संविधान बदलायला, घटना बदलायला कोण बोललं? मोदीजी बोलले, अमित शहाजी बोलले, कोणी बोलले नाही। बदलायचा विषय नाही, मग काम खोट सांगताय? परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही मान सन्मान दैवत मानतो, मग आम्ही काम करून बसतो। पण राहुलजी, काँग्रेसने 65 वर्षाच्या सत्तेमध्ये 80 वेळा घटना बदलली, तेव्हा कुठे गेलो होतो प्रेम तुमच्या बाबासाहेबांवर? 80 वेळा फोटाळे, 1 नंबरचे फोटाळे। आता म्हणतात बीजेपी जाती धर्माचं राजकारण 10 वर्षात केलं, जाती धर्माचं राजकारण आमच्या सत्तेत कोणाला वाटलं तरी काय? मोदी जात धर्म नाही पाळला, ते म्हणतात माणूस की एकच जात मी मानतो, माणूस की एकच जात, माणसाला पोट असत आणि पोटाला जात नसते, त्यामुळे पोटासाठी व्यवस्था करणं हे भाजप सरकारचं काम, हे काम मोदी बांधवांना 4 जाती मानतो, 4 काली त्यांनी सांगितलं। यांची सभा रत्नागिरीची काल बघा, उद्धव ठाकरेची 135 लोक भव्य सभा, 135 मोदी साहेबांची गोव्याला आणि कोल्हापूर झाली, पुन्हा 117 एकर मध्ये 4 लाखापेक्षा जास्त लोक, 4 लाख आणि 135 विरोधाला विरोध, चर्चेला म्हणा म्हणून विरोध। या माणसांनी बीजेपीची युती कास्ट
टेकत माननीय बाळासाहेब ठाकरेंनी आयुष्यभर मराठी माणसाच्या न्यायासाठी आणि हिंदू धर्माच्या रक्षणासाठी साय सुनले. ते एकच म्हणायचे काही झालं तरी आता मला सत्ता मिळाली दिवसा नाही तर चालेल, पण मी हिंदुत्वाचा त्याग करणार नाही असे म्हणणारे बाळासाहेब आणि हे उद्धव ठाकरे शरद पवारनी छापल्याच्या सर्व मुख्यमंत्री पदाच हिंदुत्वाची गद्दारी केली आणि शरद पवारच्या मांडीवर बसले, काँग्रेसचा सोबत घेतलं मुख्यमंत्री अडीच वर्ष. आणि अडीच वर्षात मंत्रालय कार्यालय किती दिवस दो काय महाराष्ट्रासाठी केलं, 13.5 कोटी जनता या महाराष्ट्रात आहे, काय दिलं, अन्न वस्त्र निवारा शेतकऱ्यांसाठी काय दिलं, पहिल्यांसाठी